लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 साठी भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली यांच्या वतीनं 10 मार्चला निवडणूक अधिसूचनेप्रमाणे लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. या निवडणूक कार्यक्रमात अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक कर्तव्यार्थ नेमणुका देण्यात आल्यात. या सर्व कर्मचाऱ्यांची प्रशिक्षणपूर्व बैठक सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी जितेंद्र वाघ, तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये अगस्ती मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाली. 2019 ची सार्वत्रिक निवडणूक ही VVPAT मशीनसह घेण्यात येणार असल्यामुळं या प्रशिक्षणामध्ये सहाय्यक निवडणूक अधिकारी जितेंद्र वाघ यांनी सविस्तर माहिती दिली. मतदानाच्या दिवशी सकाळी 1 तास अगोदर आपण जे मॉक पोल करतो तोपर्यंत इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावरती कोणत्याही प्रकारचं मॉक पोल करायचं नाही. तुम्ही भरपूर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वरती खेळत होता, त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे की हे जे मतदान यंत्र आहे हे M3 प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये जे चेंजेस केले त्याच्यामध्ये अजून एक चेंज करण्यात आलं आहे की मतदान सुरू होण्याची वेळ आणि दिनांक हा इंडियन स्टँडर्ड टाइम म्हणजे भारताची जी प्रमाण वेळ आहे त्याच्याशी सिंक्रोनाइज केलेला आहे. त्याच्यामुळे मतदान किती वाजता सुरू झालं, किती वाजता संपलं हे त्याच्यावरती चेक करता येईल. दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा VVPAT मध्ये एक पेपरचा ट्रेल आहे, कारण स्लिप प्रिंट होणारे तर पेपर त्याच्यात टाकावा लागेल. तर तो जो पेपरचा जो काही रोल आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 1500 मतदान होऊ शकतात. 1500 लोकांचं मतदान होऊ शकतं म्हणजे प्रिंट होऊ शकतात. आणि 1500 पेक्षा जर जास्त मतदान झालं तर नॅचरली ते VVPAT आपल्याला चेंज करावं लागेल. आणि ज्या वेळेस आपण ती मशीन ऑन करतो त्याच्यामध्ये मशीन सेल्फ चेकिंग करून 7 स्लिप स्वतःच्या सोडतो त्याच्यामध्ये. या बैठकीसाठी अनुपस्थित राहिलेले अधिकारी आणि कर्मचारी हे लोकप्रतिनिधी अधिनियम 1951चं कलम 134 नुसार कारवाईस पात्र ठरणार आहेत. सुभाष खरबससह अमोल आरोटे, सी न्यूज मराठी, अकोले.